माझा देश नक्की कोणता? तो ह्या मुंबई, पुण्यातल्या चकचकीत इमारतींमधला की त्या पलीकडचा? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल, तर केल्याने देशाटन हे जे काही एक वाक्य आपण ऐकत आलेलो आहे, त्या वाक्याला सत्यात उतरावंच लागेल. पहिली पदयात्रा मी केली होती ती माझ्या देशाला समजून घेण्यासाठी. दुसरी पदयात्रा मी केली ती स्वतःला समजून घेण्यासाठी. तिथे असताना मला लोनली आणि अलोन या 2 शब्दांमधला जो फरक आहे, तो पहिल्यांदा समजला. आता हे स्लो लिव्हिंग म्हणजे आळशी जगणं का हो? तर असं नाही, त्याच्यामध्ये भरपूर कामं आहेत. पण ते निसर्गासोबत एक हार्मोनियस रिलेशन बिल्डअप करणं, त्याला ते स्लो लिव्हिंग म्हणत होते. असाच एक निवांत दिवस होता. मी आमच्या गावी घराच्या पडवीमध्ये असंच बसलो होतो. छान ऊन पडलं होतं आणि ऊन पडलेलं असताना आमच्या घरी काम करणारा संजू दादा आला आणि त्याने हत्यारांच्या डब्यामधनं एक हत्यार उचललं आणि तो बाहेर जायला सुरू झाला. तेवढ्यात वरती आकाशामध्ये काहीतरी दिसलं आणि म्हणून त्याने फक्त दक्षिण भरली असं म्हणून तो परत पाठी येऊन छपराखाली करता येणाऱ्या कामांकडे वळता झाला. मी त्याच्याकडे बघून थोडा शॉकच झालो होतो, कारण की थोड्या वेळामध्येच पाऊस पडायला लागला. दक्षिण भरली या 2 शब्दांमध्ये मॉन्सूनची इतकी सुंदर चाहूल दडली होती. हे काय आहे? तर हे निसर्गाची ही एक भाषा आहे आणि ही भाषा आपल्या सगळ्यांनाच आधी यायची. जे झाडं असतात, पक्षी असतात, फुलं असतात, पाखरं असतात, ह्या सगळ्यांना निसर्गात होणारे बदल खूप अगोदरच कळतात आणि त्यानुसारच ते आपलं जीवनचर्या जी काही आहे ती चालवत असतात. आपल्यालाही हे थोडं अगोदर कळायचं, पण आपण धावपळीच्या जगामध्ये थोडं थोडं हे विसरत गेलो. ह्या सगळ्या जगण्याला आपल्याकडच्या लोकांनी कधी स्लो लाईफ म्हटलं नव्हतं, पण त्यांचं जगणंच स्लो होतं. सो आता काय झालंय, की आपण लिव्ह इन द मोमेंट ह्या शब्दाला आपण खूप धरून ठेवलंय, ह्याचा फॅड आलाय, पण आपलं जगणंच समोरच्या बदलत्या वातावरणामध्ये होतं. निसर्ग अजूनही तसाच आहे, माणूस थोडासा बदललाय. आता तुम्ही सगळे विचार करत असाल, की हा कोण आणि हा आम्हाला येऊन का म्हणून या सगळ्या गोष्टींवरती सांगणार? तर मीही तुमच्या सगळ्यांसारखाच एक जनरल मिडल क्लास फॅमिलीमधनं येतो. माझं गाव चिपळूण आणि नरवण ह्या ठिकाणी मी लहानाचा मोठा झालो. आई-वडील माझे इथे बसलेत. मी तिथे असताना ज्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांनाच पुश केलं जातं, इंजिनिअरिंग, डॉक्टर ह्याच्याकडे मी पण वळलो असतो. पण कॉन्शियसली एक डिसिजन घेतला, की मला आर्ट्सकडे वळायचं आहे. आणि मग मी पुण्यामध्ये, मुंबईमध्ये शिकलो आणि त्यानंतर मला फोटोग्राफीच्या असाइनमेंटसाठी असिस्टंटसोबत काम करायला खूप अतिशय दुर्गम भागांमध्ये जायला लागलं. सो मी इंटिरियर पार्ट्समध्ये भारतामध्ये जेव्हा गेलो, त्यावेळी मला कळलं की इथे लोकं खूप वेगळ्या पद्धतीने जगतायत. त्यानंतर मी खूप फिरलो भारतभर. त्याच्यामध्ये एकदा केरळमध्ये असताना हॉस्टेल नावाची एक कॉन्सेप्ट कळली. तिथे अनेक लोकं बाहेरून आली होती आणि ते स्वतःला डिजिटल नोमॅड असं म्हणून घेत होते. तर काय, तर ते आपलं काम जे काही आहे ते चालत फिरत असे जिथे कुठे असतील तिथे राहत असे करत होते आणि त्यासोबतच ते समजून घेत होते तिथलं कल्चर काय आहे, तिथलं निसर्ग कसा असतो, तिथलं खाणं काय, तिथलं अन्न काय. मला हा खूप मोठा एक प्रश्न पडला होता, की हे काय आहे? कारण की मी जिथून येत होतो तिथे ह्या सगळ्याच गोष्टी नवीन होत्या माझ्यासाठी. तेव्हा मला एक लक्षात आलं, की मला अजून शिक्षण घेणं आणि अजून क्रिटिकल थिंकिंग स्वतःमध्ये आणणं गरजेचं आहे आणि म्हणून अनेक लोकांचे सल्ला सवलत घेऊन मी इंग्लंडला जायचं ठरवलं. हा बॉम्ब जेव्हा मी घरी पाडला, त्यावेळी सगळेच ज्या प्रकारे घाबरतील तसे माझेही आई-वडील घाबरले होते. आता ह्याला पाठवणार कसं, लोन कसं काढणार, तिथे गेल्यानंतर राहणार कुठे, हे सगळेच प्रश्न
जसे सगळ्यांनाच आपल्याला पडतात तसे त्यांनाही पडले होते. पण त्यांनी मला पुश केलं आणि त्यांनी मला तिथपर्यंत ते घेऊन गेले. इंग्लंडला गेलो. तिथे गेल्या-गेल्या मी अनेक लोकांमध्ये वावरायला लागलो. क्लायमेट चेंजवरती जी लोकं काम करत होती त्यांच्यासोबत संबंधात आलो आणि एक मित्राचा मित्र म्हणून माझी बॉबशी ओळख झाली. बॉब एक अवलिया होता, एक वेगळाच कॅरेक्टर होता. मी ज्यावेळी बॉबसोबत गप्पा मारायचो, त्यावेळी मला लक्षात आलं, की त्याने फिलॉसॉफीची लंडनमधनं डिग्री घेतली आणि नंतर ती पुस्तकं जी काही वाचली, ती इतकी जड-जड होती, की ते जरा डोकं शांत करायला तो स्पेनला निघून गेला, असं तो म्हणायचा बऱ्याच वेळा. तो स्पेनमध्ये एक छोट्याशा गावात राहत होता. तिथे असताना त्याला जे काही तो शेतामध्ये, मातीमध्ये काम करत होता, तिथे इंटरनेट नव्हतं, पण कनेक्शन मात्र नक्कीच होतं. तिथून तो ब्रेक्झिट ज्यावेळी झाला होता, त्यावेळी तो इंग्लंडमध्ये परत आला आणि त्याला कुठलीही नोकरी करता आली असती, पण त्याने जाणून-बुजून मातीमध्ये काम करायचं ठरवलं. मी त्याला प्रश्न विचारायचो, की "अरे तू हे का करतोयस? तू एक जनरल कुठलीतरी एक नोकरी करू शकतोस." त्याची आई एका चांगल्या ऑक्सफर्डमध्ये शिकवायला होती. असं सगळं असताना तो का करेल? तर तेव्हा तो सांगायचा, की "अरे मातीसोबतचं नातं आपलं जे काही असतं ना, ते ज्यावेळी आपण तुटतो त्याच्यासोबत, त्यावेळी आपण स्वतःसोबत सुद्धा लांब जातो." आणि म्हणूनच कदाचित त्यावेळी मी पण थोडा-थोडा स्वतःला प्रश्न विचारायला लागलो. खरं तर मला जे खूप अगोदर प्रश्न पडले होते फिरत असताना भारतातून, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला लक्षात येत होतं, की ह्या इंग्लंडमधल्या एका मुलामध्ये दडली होती आणि मी ती समजून घेत होतो हळू-हळू. त्यानंतर कोविड आला. सगळं शांत झालं. मला पण प्रश्न पडला होता, की आता काय करायचं? म्हणजे भारतात येऊन चाबूक किंवा फटके खाण्यापेक्षा तिथे राहिलेलं बरं, असा माझा त्यावेळी समज झाला होता. आणि म्हणून मी स्कॉटलंडमध्ये ईमेल्स पाठवायला सुरुवात केली. ईमेल्स कोणाला? तर मला कुठेही जाऊन तिथे काहीतरी काम मिळेल का? एक वर्क अवे नावाची कन्सेप्ट असते. तर तिथे मी तिथे मला एक ईमेल आला परत, की "तू इथे आमच्याकडे ये आणि तू राहू शकतोस आणि काम करू शकतोस." सो मी तिथे जेव्हा राहायला लागलो, त्यावेळी जॉन आणि एरिका हे 2 जण होते, त्यांच्यासोबत मी तिथे राहायला लागलो. हंटली नावाचं एक छोटंसं गाव होतं स्कॉटलंडमध्ये आणि तिथे माझं काम होतं, की सकाळचा जो काही वेळ आहे, तो त्यांना त्यांच्या कामामध्ये मदत करायची. घर बांधण्यामध्ये किंवा गार्डनिंग करण्यामध्ये, अशा छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये त्यांना मदत करायची आणि उरलेला जो काही वेळ असेल, तो आरामात तुम्हाला काय करायचं आहे ते करा. सो मी दुपारनंतर असाच बाहेर भटकंतीला जायचो. तिथे एक फ्री टू रोम अशी एक कॉन्सेप्ट आहे, की तुम्ही कुठेही फिरू शकता तिथे गेल्यानंतर, कोणाचीही जागा असली तरी पण. सो मी नद्या किनारी किंवा कुठल्यातरी डोंगरांमध्ये वगैरे असा फिरायला जाऊ लागलो. मला तिथे पहिल्यांदाच स्वतःसोबतचं एक नातं काय असतं ते कळलं, कारण की आपल्याकडे एक प्रायव्हेट स्पेस नावाची कन्सेप्टच नसते. सो तिथे असताना मला लोनली आणि अलोन या 2 शब्दांमधला जो फरक आहे, तो पहिल्यांदा समजला. सो मला एक लक्षात येत होतं, की जॉन आणि एरिका हे दोघेही एक पैसेवाल्या ह्याच्यामधनं येत होते. जॉन शेल नावाच्या एका कंपनीमध्ये कामाला होता आणि तरीही तो शहरातल्या एका चांगल्या जगण्यापासून लांब जाऊन असं गावामध्ये छोट्याशा ठिकाणी येऊन राहत होता. तर हे का होत होतं? हा काय बदल घडत होता? हा मला थोडाफार एक क्वेश्चनच पडला होता. ते झाल्यानंतर मी एडिनबर्गला गेलो. एडिनबर्गमध्ये एका आर्ट कलेक्टरसोबत राहू लागलो. त्याने मला अनेक वेगवेगळ्या लोकांसोबत भेट घालून दिली. त्याच्यामध्ये फिलांथ्रोपिस्ट होते, आर्टिस्ट होते. मी अनेक वेळेला डिनर्सना जायचो, जिथे खूप पैसेवाली लोकं बसलेली असायची. त्यांच्याकडे मोठे घरं होती, लंडन सगळीकडे घरं होती. हे सगळं असताना सुद्धा त्यांच्यामध्ये एक गोष्ट कुठेतरी कमी वाटायची आणि ती होती समाधान. ते मला हळू शोधायचं होतं कुठेतरी आणि तिथे राहत असताना आपण कुठेतरी घरापासून, आपल्या मातीपासून लांब जातोय, ही एक फीलिंग नेहमी चावायची मला. आणि मी एक दिवशी ठरवलं, की आता बास झालं हे सगळं, आपण पुन्हा घरी गावाकडे येऊया. घरी सांगितलं. घरातले सगळेच घाबरून गेले होते.
म्हणजे अक्षरशः एक बॉम्ब टाकल्यासारखा ते सगळेच हल्ले होते. बऱ्याच वेळेला आम्ही ह्याच्यावरती डिस्कशन केलं. घरी आई-वडिलांसोबत ह्याच्यावरती बोललो भरपूर वेळेला. पण शेवटी त्यांनी थोडंफार ॲक्सेप्ट केलं आणि मला येऊन दिलं. मी त्यावेळी अगेन्स्ट द टाईड हे जे म्हणतात ना, त्या गोष्टीला धरून थोडं कुठेतरी मी असं हे होतो, की अगेन्स्ट द टाईड कसं आपण जायचं? पण मग मला आठवलं, की मी जेव्हा लहानपणी चिपळूणच्या वाशिष्ठी नदीमध्ये जेव्हा पोहायला शिकलो, ती पोहणी मला अगेन्स्ट द टाईडच शिकवली होती आणि अगेन्स्ट द टाईडच आपण पोहू शकतो हे मला त्यावेळी लक्षात आलं होतं. सो मी परत आलो. आल्यानंतर एक प्रश्न होता समोर, की माझा देश नक्की कोणता? तो ह्या मुंबई, पुण्यातल्या चकचकीत इमारतींमधला की त्या पलीकडचा? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल, तर केल्याने देशाटन हे जे काही एक वाक्य आपण ऐकत आलेलो आहे, त्या वाक्याला सत्यात उतरावंच लागेल. सो म्हणून चालणे हा एकच सर्वात उत्तम पर्याय असं मी मनोमन ठरवलं आणि एक ट्रॉली बनवली. आणि त्याच्यामध्ये सगळं आपलं सामान जे काही येते त्याच्यामध्ये ठेवायचं आणि आपण चालायला सुटायचं, असं एक मी मनाशी धरलं. पण आता हे घरी कसं सांगायचं? आई-बाबांना काहीच सांगितलं नव्हतं, कारण की त्यांना सांगितलं असतं तर ते घाबरून गेले असते आणि मला पाठवलं नसतं. सो आईची इच्छा होती, राजस्थानला जायचं होतं. सो तिचं तिकीट काढून दिलं आणि आई-बाबा दोघांना पण राजस्थानला पाठवलं आणि मी ज्यावेळी चालायला बाहेर पडलो, तेव्हाच त्यांना लक्षात आलं की हा आता बाहेर पडलाय. सो सो मी हळू-हळू पूर्ण सुरुवाती नरवणपासून केली आणि अरबी समुद्रापासून बंगालच्या खाडीपर्यंत 1800 किलोमीटरचा पायी प्रवास, असा तो प्रवास होता. छोट्या-छोट्या गावांमधनं जात होतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारची लोकं भेटत होती. लोकं एक शांत जगणं तिथे अवलंबताना मी बघत होतो आणि हळू-हळू जसा-जसा मी सेंट्रल इंडियाकडे येत होतो, तसं-तसं मला लक्षात येत होतं, की एक कुठलीतरी भीती जी माझ्यामध्ये मनामध्ये टाकून ठेवली होती, ती होती त्या सेंट्रल इंडियाच्या नक्षलवादी कॉरिडॉर मधली. आता ह्याला कसं पार करायचं हा एक खूप मोठा प्रश्न होता. पण काही नाही, घाबरायचं नाही. जे येईल त्याला एकदम बिनधास्त सामोरं जायचं, ह्या कॉन्सेप्टने मी चालत होतो आणि तिथे गेल्यानंतर तेच झालं. भामरागडमध्ये एंटर केल्यानंतर मला पहिल्यांदा पोलीस चौकीमध्ये घेऊन गेले. एक कोणीतरी कोकणातला तुमच्यासारखाच आहे असं सांगून तिथे एक पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. तिथे आतमध्ये गेल्यानंतर त्याने खूप क्रॉस क्वेश्चनिंग केलं आणि क्रॉस क्वेश्चनिंग झाल्यानंतर त्यांना जेव्हा लक्षात आलं की ह्याला काही असं काही वेगळं काही नाही आहे ह्याचे इंटरेस्ट असे, ह्याला फक्त इकडून तिकडे जायचं आहे, त्यावेळी त्यांनी मला सोडून दिलं. जायच्या आधी आपलं भारतीय आदरातिथ्य पण झालं, कारण की तिथे त्यांनी मला आतमध्ये बसून जेवण पण खायला घातलं. आणि मग तिथून मी पुढे जंगलामध्ये एंटर केलं. आतला जो जंगलाचा भाग होता, तो हळूहळू मला लक्षात आलं की पहिल्यांदा मोठे-मोठे रस्ते होते ते कमी होत गेले. आपण ज्या मॉडर्न अम्युनिटीज आपल्याकडे असतात, त्या सगळ्या मॉडर्न अम्युनिटीज तिथे कमी होत गेल्या. तिथे काही नव्हतं. नंतर एक छोटी पायवाट फक्त उरली होती आणि मी त्या जंगलांमधनं वगैरे असा हळूहळू चालत होतो. तिथे मला अनेक गावकरी भेटत गेले. मग नंतर मला ही भामरागडमधली एक इंद्रावती नदी पार करायची होती. ती एका छोट्याशा डोंगीमध्ये बसवून त्यांनी मला पार करून दिली. तिथे गेल्यानंतर एक ओंडक्यावरती लाकडाच्या झोपलेलं असताना एक अस्वल सामोरी आलं. ते आल्यानंतर जसे सगळे घाबरणार तसं मी पण घाबरलो होतो. 2-3 क्लुप्त्या मला सांगितल्या होत्या की जोरजोरात ओरडायचं, पण ते काही तिथे पॉसिबल नव्हतं. सो मी असाच तिथे झोपून राहिलो आणि तेवढ्यात एक तेंदूपत्ता, इल्लीगल ट्रेड तेंदूपत्त्याची तिथे होते. तर एक ट्रॅक्टर तिथे आला आणि त्याच्या आवाजाने ते पळून गेलं. त्यावेळी खरं तर मला त्या ट्रॅक्टरवाल्याला आणि तिथल्या लोकांना थँक यू बोलायचं होतं, पण ते काही मला जमलं नाही, कारण की सगळेच तिथे एकमेकांना संशयाच्या नजरेने बघत होते. सो मी असाच तिथून चालत गेलो. ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला एक गोष्ट पुन्हा-पुन्हा लक्षात येत होती आणि ती होती संयम. आपल्याकडे जो इंटेरियर भाग आहे, सगळीच म्हणजे आपल्याकडची एक जनरल लोकं जी आहेत ती खूप संयमी आहेत. मी तो प्रवास पूर्ण केला, विशाखापट्टणमला पोचलो आणि आता आपण पुन्हा गावीच जायचं ह्या विषय डोक्यामध्ये फिक्स करून मी गावी आलो. गावी आल्यानंतर तिथे आजी-आजोबा राहत होते, त्याच्यामुळे मला तो एक इश्यू नव्हता. मी तिथे
शेती लोक कशी करतात, निसर्गासोबतचं त्यांचं जगणं कसं आहे, हे सगळं हळूहळू समजायला लागलो. तिथे गेल्या गेल्या मला अनेक लोक, हा एक प्रश्न सगळ्यांच्या मनात आला होता, हा कुठे बाहेर सगळीकडे राहून आलाय, हा कुठे इथे काय करणार, आणि एक आमच्याकडे बोलतात हा काय जो जास्ती वेळ टिकायचं नाही, असं तिथे बऱ्याच वेळेला बोलणं ऐकलं होतं. पण मी अजून पण टिकलेलो आहे. सो तिथून मला एक लक्षात येत होतं की सगळी लोक तिकडची मायग्रेट करत होती, आणि मायग्रेट कुठे करत होती, तर गरजांच्या बाजारामध्ये ग्राहक वाढत जात होते. आणि मला एक लक्षात येतं, तिथे असताना ते खूप नॉर्मल नॅचरल अशी लाईफस्टाईल जगत होते, त्यांना जास्तीची गरज नव्हती, पण ती त्यांना बाहेर गेल्यानंतर लागणार होती. सो मी त्यावेळी परत एकदा एक दुसरी पदयात्रा करायचं ठरवलं. पहिली पदयात्रा मी केली होती ती माझ्या देशाला समजून घेण्यासाठी. दुसरी पदयात्रा मी केली ती स्वतःला समजून घेण्यासाठी. मला त्या एका छोट्या लहानशा बाळाला परत जागं करायचं होतं, जो ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये कुठेतरी हरवत चालला होता, आणि तो मला तिथे मिळणार असा मला कुठेतरी एक अंदाज होता. सुरुवात केली मुंबईपासून. रायगड, ज्याला भाताचं कोठार कधी एकेकाळी म्हटलं जायचं, तो सिमेंटच्या जंगलांखाली हळूहळू दबत चालला होता. त्यानंतर जे तो सिमेंटच्या जंगलांखाली दबत चालला होता, हे अशा प्रकारे केळशीमध्ये मायनिंग प्रचंड प्रमाणामध्ये होत होती, आणि रत्नागिरी थोडासा बचावला गेला होता, पण तिथेही संघर्ष सुरू होता. मला कोकणातून चालताना हा एक कॉन्ट्रास्ट तिथे दिसला, की एका बाजूला हे आणि दुसऱ्या बाजूला ते चालू होतं. सो आता काय, तर ह्याच्यामधून एक गोष्ट समजत गेली, की आपल्याला कुठेतरी हे परत शांत जगणं अनुभवता येईल का? प्रॉब्लेम काय आहे ना, की माणूस माणसापासून थोडा थोडा दुरावत चाललाय. आपल्याला आठवतंय अजूनपर्यंत ते जग, जे आजी आजोबांच्या आठवणीतलं आहे, जे शांत आरामात वगैरे असं सगळं चालतं, पण ते कुठेतरी हरवल्यासारखं झालंय आता. ते पुन्हा आपल्याला उभं करता येईल का? आपण काय करतोय, की आयुष्य पैसे कमवण्यासाठी आपलं आयुष्य खर्च करतोय, आणि कधी कधी विसरून जातो की आयुष्य असंच पुढे पुढे सरत असतं, आणि आपण आयुष्य जगायचंच विसरून जातो. सो हे पुन्हा कुठेतरी आपल्याला एस्टॅब्लिश करण्याची गरज आहे. एक निसर्गाची ना बीट आहे, जशी म्युझिशियन्सची एक बीट असते ना, ज्याच्यावरती ते कंपोज करतात, तशी एक निसर्गाची बीट आहे. त्या बीटवरती माणूस अगोदर चालत होता, नाचत होता, मस्त मजा करत होता, आणि त्याला धरूनच तो सगळं आपलं आयुष्य जगत होता. ऋतू म्हणजे काय होते, ऋतू जे बदलणारे ऋतू होते त्यांच्यामध्ये तो जगत होता. सो ज्यावेळी थंडी पडायची त्यावेळी तो कुठेतरी शांत व्हायचा आणि जाऊन बसायचा. आमच्याकडे आता मॉन्सून जेव्हा वाढतो तेव्हा आधीच लोक काट्याकुट्या सगळे गोळ्या करून येतात, चुलीला ठेवतात, आणि आरामात तो मॉन्सूनचा वेळ घालवतात. सो हे स्लो लिव्हिंगच होतं एका प्रकारचं. आता हे स्लो लिव्हिंग म्हणजे आळशी जगणं का हो? तर असं नाही, त्याच्यामध्ये भरपूर कामं आहेत, पण ते निसर्गासोबत एक हार्मोनियस रिलेशन बिल्डअप करणं, त्याला ते स्लो लिव्हिंग म्हणत होते. सो हा पूर्ण प्रवास झाला. हा प्रवास झाल्यानंतर मी पुन्हा गावी आलो. गावी आल्यानंतर मी एक प्रोजेक्ट करायचं ठरवलं, आणि त्याला नाव दिलं धरा. तर धरा म्हणजे काय? धरा म्हणजे ही धरती, ही धरणी, जिच्यासोबत आपला एक डिस्कनेक्ट झालाय, त्याच्यासोबत एकदा पुन्हा रिकनेक्ट करणं. तिथे ज्यावेळी लोक येतात तेव्हा निसर्गाच्या तालावरती आपण नाचतो परत. तिथे लोक तुम्हाला तिथलं कल्चर समजवतात. तिथलं खाणं, तुम्ही अन्न तिकडचं परत तुम्ही खाता. तिथल्या लोकांना तुम्ही मदत करता या सगळ्या गोष्टींमधनं. कसं आहे ना, की जल जंगल जमीन आपण जे काही म्हणतो त्याच्यामधलं जर जमीन असेल तर अन्न चांगलं असेल, पाणी चांगलं असेल तर स्वास्थ्य चांगलं असेल, आणि जंगलं टिकली तर क्लायमेट टिकेल. सो आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा एक विचार करायला गरज आहे. एक मी बाहेर असताना मला एकाने कोणीतरी सांगितलं होतं, की आपण काय असतं ना, की लहानशा छोट्याशा गावातनं आपण येतो. त्या गावामधनं आपण एका मोठ्या शहरामध्ये जातो. त्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर आपली नेक्स्ट स्टेप ऑब्व्हियसली असते, की US, UK, न्यूयॉर्क, लंडनला सगळीकडे जायचं. तिकडे गेल्यानंतर लक्षात येतं, अरे ही सगळी लोकं तर एकदम सगळे दुबईलाच चाललेत. मग आपण तिकडनं नेक्स्ट जनरेशन दुबईला जाते. दुबईत गेल्यानंतर आपल्याला इलॉन मस्क नावाचा माणूस भेटतो. तो म्हणतो आता सगळ्यांनी आपण मार्सला जायचंय. सो आपण त्या डायरेक्शनला जातो. ही एक एंडलेस सायकल आहे.
आणि आपण त्या सायकलमध्ये गुरफटतच चाललोय. त्या सायकलमधनं आपण कधी बाहेर येत नाही आहोत. खरं तर हाच आपला एक धर्म होता, जो पंचमहाभूतांवरती आधारित होता आणि त्यालाच धरून आपण अगोदर चालत होतो. तो थोडा-थोडा आपण सोडायला लागलो ॲक्चुअली. मी पुन्हा आल्यानंतर ज्यावेळी पुस्तकं भरपूर काय-काय वेगवेगळी वाचली, तेव्हा मला लक्षात आलं, की आपले ऋषीमुनी पण तेच सांगत होते, की म्हणजे पुरुष म्हणजेच मनुष्य आणि प्रकृती म्हणजे निसर्ग ह्यांचं दोघांचं मिश्रण म्हणजे हे जीवन आणि तेच आपण जगायचं विसरतोय. त्या दिवशी मी जेव्हा पडवीमध्ये उभा होतो, संजूदादा होता. मी त्याच्याकडे बघून अवाक झालो पहिल्यांदा तर. मला एक प्रश्न पडला, की आपण ज्याला बॅकवर्ड म्हणतोय, तो गावात राहणारा संजूदादा फक्त वरती ढगांमध्ये होणारे बदल बघून समजू शकत होता, की दक्षिण भरली. सो आता मला लक्षात आलं, की माझं पण थोडंफार शिक्षण कुठेतरी बाकी आहे. मी असं म्हणेन, की माझी पदवी खऱ्या अर्थाने मला मिळाली त्या दिवशी जेव्हा मी पण त्या पदवीमध्ये उभा असेन, ढगांमध्ये होणाऱ्या बदलांकडे मी पण बघेन आणि म्हणू शकेन, की दक्षिण भरली. सो जसा एक तरबेज डॉक्टर असतो ना, जो वैद्य, जो नाडी तपासतो आपली आणि त्या नाडी तपासूनच शरीरांमध्ये होणारे बदल तो समजू शकत असतो. तशा पद्धतीने आपण सगळे पण कधी ना कधीतरी ते ढगांमध्ये, निसर्गामध्ये होणारे बदल समजून आपण पण त्या पद्धतीने जगू शकू. अशा एका आशावादामध्ये मी पण जगतोय, आपण सगळेच जगतोय. थँक यू.